तार प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेच्या 28 ऑक्टोबरच्या भागात अरुंधती घरी येते तेव्हा आजी आप्पा खूप टेन्शन मध्ये असतात. त्यांना विचारात पडलेलं पाहून अरुंधती विषय बदलण्याचा प्रयत्न करते. ती आप्पांना जेवणाविषयी विचारते तेव्हा आप्पा जेवण्यास नकार देतात. तर आजी सुद्धा तिला या सगळ्याचा कंटाळा आल्याचं म्हणते. तेव्हा अरुंधती तिला समजावते पण आजी ऐकत नाही. या घरात आता भांडणं होऊ लागली आहेत, तूही हे घर सोडून गेलीस असं म्हणते. तेव्हा अरुंधती ती कायम त्यांच्यासाठी असेल असं म्हणते. आजी तिला गाणं म्हणायला सांगते. अरुंधती आजी आणि आप्पांसाठी गाणं म्हणते. दुसऱ्या दिवशी अभि आईला भेटतो आणि काल अनघाची आई काय म्हणाली असं विचारतो. तेव्हा ती त्याला त्यांच्या गप्पा झाल्या असं म्हणते. त्यावेळी आई अनघाच्या आईला अनघाची काळजी वाटत असल्याचं सांगते. अनघाने आधी खूप सोसलंय त्यामुळे तिला सुखी ठेव असं म्हणते. तेव्हा अभि जरा गंभीर होतो. तेव्हा आई त्याला काय झालं असं विचारते. तेव्हा अनघाचा पहिला नवरा आता तिला त्रास देत असल्याचं सांगतो. तेव्हा आई त्याला पोलिसांची मदत घ्यायला सांगते. तो आता घराची जबाबदारी घेत असल्याचं पाहून आईला बरं वाटतं. ती तुळशीकडे अभि अनघाचं लग्न लवकर होऊ देत आणि निर्विघ्न पार पडू देत अशी प्रार्थना करते. काही वेळाने ईशा आईला ती आता कॉलेजला जाणार असल्याचं सांगते. आई तिला काळजी घ्यायला सांगते. ईशा आईला संजनाची गंमत सांगत असते. तेव्हा आई तिला थांबवते आणि पुन्हा असं बोलू नकोस, उगाच त्यामुळे घरात भांडणं होतील असं म्हणते. आई ईशाला ती आश्रमात जाणार असल्याचं सांगते आणि साहिलला एकदा भेटायला घरी बोलाव असं म्हणते. तेव्हाच तिला मेघनाचा फोन येतो आणि ती घाईने आश्रमात जायला निघते. इकडे आजी तिचे सगळे दागिने काढून ठेवते. तिने दागिने काढलेले पाहून आप्पा तिला चिडवतात. तेव्हा आजी रडू लागते आणि हे दागिने विकून आपलं घर परत आणा असं म्हणते. तेव्हा आप्पा तिला समजावतात. अविनाश पैशाची काही ना काही व्यवस्था करेल असा विश्वास व्यक्त करतात. तेव्हा आजी संजना जे अविनाश विषयी बोलते ते मला ऐकवत नाही असं म्हणते. तेव्हा आप्पा त्याच्याकडे दुर्लक्ष करायला सांगतात. आपण काही ना काही पैशाची व्यवस्था करू असं म्हणतात. इकडे आश्रमात अरुंधतीची ओळख राठीबाईंशी होते आणि त्या तिला दीपोत्सवाच्या गाण्याची तयारी करण्यासाठी समजावतात. राठीबाई ऑफिस मध्ये काम करत असताना अचानक सुरेखाताई येतात. त्यांना बघून राठीबाई थोड्याशा घाबरतात. सुरेखाताई त्यांना दीपोत्सवाच्या कार्यक्रमाचं बजेट द्यायला सांगतात आणि त्यांच्याकडे नवीन लागलेल्या 2 प्युन्सना बोलावून घेतात. या मालिकेच्या आगामी भागात राठीबाई आणि सुरेखाताई अरुंधतीचं गाणं सुरू असताना तिथे येतात. तेव्हा अरुंधतीचं नाव ऐकून सुरेखाताईंना तिला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. अरुंधती आणि सुरेखाताईंचं काय नातं असेल? मालिकेत आता नवीन कोणता ट्विस्ट येणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा आई कुठे काय करते सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या अपडेट आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबज.